रेकॉर्डिंग स्टार्ट करते. हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 13वा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग युगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आज आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी हा म्हणजे आपल्याला एवढ्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता समजावून सांगितली. आणि त्यांनी लिहिलेल्या या साध्या सोप्या सरळ भाषेमुळे भगवद्गीता सारख्या गहन अशा ग्रंथाचं आपण अध्ययन करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली आणि माझा अभ्यास सुरू राहावा म्हणून मला सतत प्रोत्साहन दिलं. आपली एक इस्कॉनची टेक्निकल टीम असते आणि या सर्वांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम सुरू ठेवणं शक्य असतं. तर या सर्व टीमला धन्यवाद. सर्वांना, उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण कालपर्यंत 15 श्लोक बघितलेले आहेत आणि आज आता आपण 16व्या श्लोकाकडे जातोय. तर काही रेकॉर्डिंग मध्ये व्यत्यय येऊ नये नेटवर्कमुळे, म्हणून मी जरा व्हिडिओ ऑफ ठेवते आणि आपण 16व्या श्लोकाकडे वळू आता. हा माताजी, हरे कृष्ण. रत्ना माताजी, तुम्ही श्लोक वाचाल ना? आणि आज अनुवाद वाचनाची सेवा कोण देणार आहे? बरं ठीक आहे रत्ना माताजी, मग तुम्हीच वाचा अनुवाद, पण चालेल ना? वाचू शकाल ना? हो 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 माताजी, हा चालेल, ठीक आहे. मग कोणी अजून वाचायचं असेल तर मग सांगितलं तरी वर्गात चालेल. हा ठीक आहे. हरे कृष्ण. हा वाचा मग माताजी. 16व्या श्लोकापासून आपण सुरुवात करू आज. हरे कृष्ण. बहिरन्तश्च भूतानाम् अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तद्विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. परम सत्य सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेरही आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्याही ग्रहणशक्ती पलीकडे आहे. ते अत्यंत दूर असूनही सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण बघा कालपर्यंत जे श्लोक समजून घेतले त्याच्यामध्ये आपण जाणलं की भगवंतांचं स्वरूप कसं आहे, दिव्य आहे, आध्यात्मिक स्वरूप आहे त्यांचं, आणि आपल्या त्यामुळे जाणण्याच्या पलीकडे आहे. आता अर्जुनालाही जेव्हा भगवंतांचं विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली तेव्हा त्याने भगवंतांनी त्याला दिव्य नेत्र प्रदान केले, तेव्हाच तो त्या विश्वरूपाचं दर्शन करू शकला.
आपलं मन, इंद्रिय ही भौतिक स्वरूपाची आहेत, प्राकृत स्वरूपाची म्हटली जातात. त्यामुळे आपण त्या भौतिक स्वरूपाच्या इंद्रियांनी कृष्णांना जाणू शकत नाही. भौतिक इंद्रिय म्हणजे समजून घ्या की त्यांची क्षमता मर्यादित असते, म्हणून त्यांना अपूर्ण इंद्रिय असंही म्हटलं जातं. आणि कृष्ण कसं आहेत, पूर्ण आहेत. आता अपूर्ण गोष्टीने कुठल्याही पूर्ण गोष्टीला आपण जाणू शकत नाही. तर आपली ही जी भौतिक स्वरूपाचे डोळे असतात त्याला चर्मचक्षु असं म्हणतात. आणि या चर्मचक्षूंनी आपण भगवंतांना जाणू शकत नाही किंवा बघू शकत नाही. पण आता जेव्हा व्यक्ती कृष्ण भावना भावित कार्यालयामध्ये संलग्न होतो, भक्तिमय सेवा करू लागतो, तेव्हा क्रमशः त्याची आता मन, इंद्रिय याची चित्तशुद्धी होत राहते. आणि भक्तिमय सेवेमध्ये गुंतल्यानेच आता ही इंद्रिय शुद्ध होऊ लागतात. आणि अशा प्रकारे करता करता जेव्हा तो पूर्ण शुद्ध होतो आणि मग तो आपल्या हृदयामध्ये स्थित भगवंतांना सतत पाहू शकतो. म्हणजे भगवंतांना पाहण्यासाठी आपल्यामधल्या ज्या अशुद्धता आहेत ना, त्या प्रथम दूर व्हाव्या लागतात. भक्तिमय सेवा करणं हाच त्या अशुद्धता दूर करण्याचा एकमेव मार्ग आहे. पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय भगवंतांना आपण पाहू शकत नाही. शुद्ध भक्त झाल्याशिवाय पूर्णपणे कृष्ण भावना भावित म्हणजे शुद्ध भक्ताची स्थिती आहे. तर भगवंतांना पाहण्यासाठी प्रथम आपण आपल्याला पात्र केलं पाहिजे. आपली मन, इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये जोडून ती शुद्ध केली पाहिजे. तर तेव्हा जेव्हा आता भक्त असा शुद्ध होतो, तेव्हा आपल्याच हृदयामध्ये वास करणाऱ्या भगवंतांची अनुभूती तो सतत घेऊ शकतो. म्हणजे जे त्याचे प्राकृत इंद्रिय होती किंवा प्राकृत मन होतं, प्राकृत नेत्र होते, ह्याला काय म्हटलेलं, चर्मचक्षु. आता या चर्मचक्षुपासून त्याला प्रेमचक्षु प्रदान होतात. आणि या प्रेमचक्षूंच्या द्वारे आता तो भगवंतांना आपल्या हृदयामध्ये सतत बघू शकतो. क्षणभरही त्याला भगवंतांचं विस्मरण होत नाही. आता ही स्थिती त्याने का प्राप्त केली? कारण त्याने कृष्ण भावनेशी जोडून घेतलं आणि ज्या अशुद्धता आहेत त्या दूर केल्या. आता इथे चित्रात जर का तुम्ही बघाल ना, महाभारताच्या युद्धामधला प्रसंग आहे, ज्यामध्ये अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं होतं त्यावेळी. आणि ब्रह्मास्त्र हे कसं म्हटलं जातं, हे अत्यंत घातक आहे आणि अचूक असं आहे. म्हणजे ज्या कारणासाठी ते सोडलं गेलं आहे ते काम ते निश्चितपणे पूर्ण करणार, ही त्याची विशेषता आहे ब्रह्मास्त्राची. तर उत्तरेच्या गर्भामध्ये परीक्षित महाराज असतात आणि परीक्षित हे जे आहेत उत्तरा आणि अभिमन्यूचे पुत्र म्हणजे अर्जुनाचा नातू आहे. आणि इथे आता उत्तरा कृष्णांना प्रार्थना करते की तुम्हीच माझ्या गर्भातील बाळाचं रक्षण करू शकता या ब्रह्मास्त्रापासून म्हणून. आता बाळाच्या हृदयातही भगवंत स्थित आहेत आणि बाहेरूनही त्याचं रक्षण, या परीक्षिताचं रक्षण कृष्ण करतात. तर त्या बाळाने बघितलेलं असतं आणि त्यामुळे जन्माला आल्या आल्या तो इथे तिथे बघून शोधतो, परीक्षण करतो की मातेच्या गर्भात असताना ज्या दिव्य पुरुषाचं दर्शन मला झालं, ज्याने माझं रक्षण केलं, तो आता मला कुठे दिसतो का असं. आणि त्यामुळेच त्यांचं नाव परीक्षित असं पडलं गेलं. आता आपण 17वा बघूया श्लोक. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च. परमात्मा सर्व जीवांमध्ये विभक्त झाल्याप्रमाणे वाटला तर तरी तो कधीच विभक्त झालेला नसतो. तो एकमेव आहे. तर तो जरी सर्व जीवांचा पालन करता असला तरी तोच सर्वांचा उत्पत्ती करता तथा संहार करता असल्याचे आपण जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण बघा परमात्मा म्हणून आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत, हे आपण ज्ञान घेतलं. मग ते विभक्त झालेले आहेत असं म्हणायचं का? तर कृष्ण अविभक्त असूनही जणू विभाजित झाल्यासारखे वाटतात. जसं आता बघा दुपारच्या मध्यान्नीची वेळ असेल आणि 4 लोक भेटायला एका ठिकाणी जमलेत. आता सूर्य 12 वाजताची वेळ, मध्यान्नीची वेळ, सूर्य त्यांच्या डोक्यावरती आहे समजून घ्या. आता भेटले काही वेळ ते आणि त्यानंतर आपापल्या कामाला वेगवेगळ्या दिशांनी निघून गेले. आता वेळ तर ही दुपारचीच आहे, मध्यान्नीची, त्यामुळे थोडं अंतर जरी त्या ठिकाणाहून गेले ज्या ठिकाणी त्यांची भेट झाली होती, तरी त्या ठिकाणाहूनही सूर्य त्यांच्या डोक्यावरच त्यांना तळपताना दिसेल. म्हणजे जसा हा एकच सूर्य अनेक लोकांना अनेक ठिकाणून दिसतो, तसंच भगवंत त्यांच्या सर्व शक्तिमत्वामुळे सर्वत्र उपस्थित आहेत, आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहेत. तसंच आता हा जो ज्ञानी आहे, ज्याने हे ज्ञान जाणलेलं आहे,
तो समजतो की परमात्मा सर्वांच्या हृदयी आहेत आणि विभक्त झाल्यासारखे जरी वाटले तरी परमात्मा हे कधीच विभक्त नसतात. हा, तर हे आपण समजून घेऊया. काल आपण जे शिकलो होतो क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्याबद्दल, आठवतंय का कोणाला? क्षेत्र म्हणजे काय? कोण सांगू शकेल? क्षेत्र म्हणजे काय जाणून घेतलं आपण? हो माताजी. हा, क्षेत्र सांगा. म्हणजे हरे कृष्ण. हा. हरे कृष्ण. क्षेत्र म्हणजे शरीर आणि हा, क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्माचा वास असतो. बरोबर. हा, महानंदा माताजी हरी बोल. खूप छान हरी समजलं. बोल. हा, क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आणि क्षेत्राला म्हणजे शरीराला जाणणारे दोन क्षेत्रज्ञ असतात. एक म्हणजे आत्मा आणि एक म्हणजे परमात्मा. तर या 17व्या श्लोकामध्ये आपण आता परमात्म्याबद्दल जाणून घेतोय. आधीच्याही काही 2-3 श्लोक आपण परमात्म्याच्या बद्दल जाणतोय. आत्म्याबद्दल आपण ऑलरेडी काल जाणून घेतलं की आत्मा हा परमात्म्यापेक्षा थोडासा भिन्न आहे, म्हणजे शक्तीच्या स्वरूपात भिन्न आहे. गुणात्मक दृष्ट्या जरी आत्मा भगवंतांच्या सारखाच असला तरी त्याची शक्ती कमी आहे. भगवंत हे आपण कसे म्हणतो? विभू आहेत आणि आत्मा हा आपला अंश त्यांचा असल्यामुळे अणुप्रमाणे आहे. भगवंत हे स्वतंत्र आहेत, पूर्ण स्वतंत्र आहेत, पण आपल्या आत्म्याला जे स्वातंत्र्यता दिलेले असतं ते आंशिक स्वातंत्र्य दिलेलं असतं. आणि आता इथे आपण काय समजून घेतलं की हा परमात्मा सर्वांच्या हृदयी स्थित आहे, पण तो एकच परमात्मा आहे. विभक्त झाल्यासारखा जरी वाटला तरी तो विभक्त झालेला नसतो. आता पुढचा बघू आपण. हा, हरे कृष्ण रत्ना माताजी. हरे कृष्ण. ज्योतिषामपि तज्ज्योतिस् अस्तम अस्तमस्तः परमुच्यते ज्ञानं ज्ञेय ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितम्. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे आणि तोच ज्ञानाचे ध्येय सुद्धा आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्योतिषामपि तत् ज्योती तमसहा परम, म्हणजे सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम भगवंत आहेत. चंद्र, सूर्य, नक्षत्र यांच्या प्रकाशाचे उगम भगवंत आहेत. आता कृष्ण हे आध्यात्मिक जगात आहेत, आपल्या गोलोक वृंदावनामध्ये आहेत आणि कृष्णांच्या तेजानेच ब्रह्मज्योती जे आध्यात्मिक जग आहे भगवंतांचं ते प्रकाशमान असतं. पण भौतिक जगामध्ये ब्रह्मज्योतीचं तेज हे आवृत्त असतं, आच्छादित असतं. त्यामुळे भौतिक जग प्रकाशमान करण्यासाठी चंद्र, सूर्य इत्यादींची आवश्यकता असते. पण चंद्र, सूर्य यांचा प्रकाशाचे उगम मात्र कृष्ण आहेत. हे आपण 7व्या अध्यायामध्ये शिकून घेतलंय बघा. जिथे विभूती आपण कृष्णांनी सांगायला सुरुवात केली होती त्यावेळेला कृष्ण म्हणाले होते की प्रभास्मी शशी सूर्य यो, म्हणजे काय? या चंद्र आणि सूर्यांचा प्रकाश मी आहे. पण आता असं असलं तरी आध्यात्मिक जग मात्र हे स्वयंप्रकाशित असतं, आपल्या भौतिक जगासारखं नसतं, कारण भगवंत स्वतः तिथे उपस्थित असतात. प्रकाशाचा उगम म्हणजे आता ज्ञानाचा उगम असंही आपण समजू शकतो. जिथे प्रकाश नाही तिथे अज्ञानाचा अंधकार असतो. आणि जसं जसं आता हा साधक भक्तियोगाने त्याचं हृदय शुद्ध होतं तसा त्याच्या हृदयामध्ये ज्ञानाच्या प्रकाशाचा उदय होतो. म्हणजेच परमात्म्याबद्दलचं प्रेम त्याचं जागृत होतं आणि त्यामुळेच त्याच्यातल्या जे अनर्थ असतात, अशुद्धता असतात त्या दूर होतात आणि मग कृष्ण भक्तावरतीही कृपा करतात असं समजूया आपण. चतुर्श्लोकी गीतेमध्ये हे आपण जाणून घेतलेलं आहे. आता लक्षावधी जन्मामध्ये भौतिक प्रकृतीच्या संपर्कात हा जीव राहतो आणि जणू म्हणतो ना आपण, एखादी गोष्ट कशी प्रदूषित होते, एखाद्या चुकीची गोष्ट त्याच्यात मिसळली गेली की ते प्रदूषण. तसंच मनुष्याचं जे हृदय जे आधी एकदम स्वच्छ असतं, निर्मळ असतं, ते या विषयरूपी गोष्टींच्या संसर्गाने, धुळीने आवृत्त होतं. आणि पण जेव्हा आता हा भक्तिमय सेवेमध्ये साधक निमग्न होतो, निरंतरपणे नामस्मरण करतो, तेव्हा त्याच्यावरती ज्या बसलेल्या अशुद्धता असतात अनादी काळाच्या त्या आता हळूहळू नाहीशा होऊ लागतात आणि त्याला शुद्ध ज्ञानाची प्राप्ती होते. जो शुद्ध भक्त असतो, जो आता या स्थितीला पोचतो, त्याला आपल्या भौतिक आवश्यकतांविषयी चिंता करण्याचं कारण नसतं. जेव्हा तो आपल्या अंतःकरणातील अंधकाराचा नाश करतो तेव्हा त्याच्यामध्ये भगवंतांच्या बद्दल प्रेममयी भक्ती जागृत होते आणि त्याच्या सेवेमुळे प्रसन्न झालेले भगवंत त्याला सर्व काही आपोआप पुरवतात. आता हे भगवद्गीतेच्या उपदेशांचं सार आहे. भगवद्गीतेच्या अध्ययनाद्वारे मनुष्य भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन शुद्ध भगवत भक्तीमध्ये युक्त होऊ शकतो. आणि जेव्हा भगवंत भक्तांचा भार आपल्यावरती घेतात,
तो तेव्हा त्या सर्व प्रकारच्या अशा भौतिक प्रयासातून तो भक्त पूर्णपणे मुक्त होतो, कारण त्याचं दायित्व आता भगवंतांनी घेतलेलं असतं. तर हेच ज्ञानाचं ध्येय आहे. आपण ज्ञेय जे म्हणतो ना, ज्ञानाने काय जाणून घ्यायचंय, तर हे जाणून घ्यायचंय. म्हणून त्याला त्रिपुटी आहे ही ज्ञानाची बघा, ज्ञानम, ज्ञेयम आणि ज्ञानगम्यम. आता ह्या 3 गोष्टी इथे आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि ह्याचं सार आपण काय समजलं, की भक्तिमय सेवा करता करता ही स्थिती हा साधक गाठतो. जेव्हा शुद्ध भक्त होतो तेव्हा भगवंतच त्याची जबाबदारी उचलतात. त्याला आता भौतिक त्याच्या आवश्यकतांविषयी चिंता करण्याचं कारण उरत नाही. भगवंत त्याला त्याच्यासाठी जे काही आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी भक्तासाठी करतात. आता 19. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इति क्षेत्रं तथा ज्ञानै ज्ञेयचोक्तं समासतः मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते. हरे कृष्ण. याप्रमाणे क्षेत्र म्हणजे देह, ज्ञान आणि ज्ञेय यांचे संक्षिप्त वर्णन मी तुम्हाला सांगितले. केवळ माझा भक्तच हे पूर्णपणे जाणून माझ्या स्वभावाला प्राप्ती होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता काल आपण क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याबद्दल जाणून घेतलं. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक जाणून घेतला. यांचं स्वरूप जाणणं म्हणजेच ज्ञान आहे हे समजलो. आणि ज्ञानाने जाणण्याचं ध्येय म्हणजे ज्ञेय काय याचंही वर्णन ऐकलं. आता ज्ञाता, ज्ञाता म्हणजे काय, जो ज्ञान घेणारा असतो. ज्ञेय म्हणजे ज्ञानाने प्राप्त करण्याचं ध्येय. आणि हे प्राप्त करण्याचा मार्ग म्हणजे कुठला, ज्ञान मार्ग. यांना एकत्रितपणे विज्ञान असं म्हटलं जातं. आता आधीच्या श्लोकात आपण जाणून घेतलं की कृष्णांच्या कृपेनेच कृष्ण भक्तांना हे परिपूर्ण असं ज्ञान प्राप्त होतं, की जीव म्हणजे कोण आहे, परमात्मा कोण आहे, जीवाचा परमात्म्याशी काय संबंध आहे, आणि याचं स्वरूप जाणणे, आपलं स्वतःचं म्हणजे आत्म्याचं स्वरूप जाणणे, हे झालं ज्ञान. आणि हे ज्ञान प्राप्त होण्यासाठी भगवंतांचीच कृपा लागते. इतर जण हे सत्य जाणण्यास असमर्थ ठरतात. म्हणजे भगवंतांची कृपा जर का नसेल तर आपण हे ज्ञान जाणू शकत नाही. बद्ध जीव जोपर्यंत कृष्ण भावना भावित कार्यात संलग्न होत नाही तोपर्यंत हे ज्ञान प्राप्त होण्याची शक्यताच नसते. म्हणजे स्वतःला कृष्णांच्या भक्तिसेवेत जोडून घेणं ही पहिली पायरी आहे. त्यामुळेच आपली क्रमशः अनर्थ निवृत्ती होते आणि हे जे परम सत्याचं स्वरूप आहे ते आपण जाणू शकतो. जेव्हा आपण भक्तीच्या सर्वोच्च स्थितीमध्ये प्रेमभक्तीच्या स्तरावरती पोहोचतो तेव्हा हे स्वरूप समजू शकतो आपल्याला. आणि आता या भक्तीच्या 9 पायऱ्या आहेत बघा. मी आधी सांगितल्या होत्या पण परत एकदा सांगते की श्रद्धा ही पहिली पायरी आहे. मग साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, त्यानंतर निष्ठा, मग रुची, मग आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. तर या 9 पायऱ्या आहेत आणि ह्या एक एक करून आपण चढत जातो. त्याच्यामध्ये बघा, जी पहिली सांगितली श्रद्धा, श्रद्धा असल्यामुळे आपण साधू संघामध्ये येतो. इतर भक्तांच्या संघामध्ये आपण भजन क्रिया करतो. भजन क्रिया म्हणजे जे आता आपण करतो आहे, जप करत असू भक्तांच्या बरोबर, भगवद्गीता भागवतमचं अध्ययन करत असू, पठण करत असू. तर ह्या ज्या 3 क्रिया झाल्या, श्रद्धा, साधुसंग आणि भजन क्रिया, यामुळे जी चौथी स्थिती आहे अनर्थ निवृत्तीची, ती व्हायला सुरू होते. आता अनर्थ निवृत्ती म्हणजे आपल्यामध्ये जे अशुद्धता आहे ती दूर होण्याची ही स्थिती आहे. ही सगळ्यात जास्त वेळ घेणारी आहे. कारण आता लक्षात घ्या, आपण अनंत जन्माचं आपल्याकडे सगळं म्हणतात त्या अशुद्धता घेऊन आपण आलोय. मगाशी मी प्रदूषणाचा शब्द वापरला की भौतिक प्रकृतीच्या संपर्कामध्ये आणि इंद्रिय विषयांचं चिंतन करून जे जे इंद्रिय भोग आपण आधीच्या जन्मात केलेत ते सगळं ओझं आपण वाहून आणलेलं आहे. आणि त्यामुळे ज्या अशुद्धता आहेत त्या दूर करणारी ही जी अनर्थ निवृत्ती ही जी पायरी आहे ती सगळ्यात अवघड आहे पार करायला आणि वेळ घेणारी आहे. म्हणजे त्याला काही जन्मही लागू शकतात. आता हे कसं दूर होतं, या अशुद्धता दूर करण्यासाठी अधिकाधिक श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे मार्ग आपल्याला सांगितलेत. आणि अनर्थ असल्यामुळेच आपण श्रवणम कीर्तनम मध्ये आपण आपलं मन लागत नाही. पण आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की मन लागत नाही म्हणून त्या गोष्टी करणं, श्रवणम कीर्तनम करणं सोडून न देता मनाला परत परत यामध्ये ओढून आणून लावायचा प्रयत्न केला पाहिजे. जसं आपण जप करताना मन लागत नाही, मन इथे तिथे भरकटतं, अनेक विचार येतात. मग या भरकटलेल्या मनाला परत जप करण्याच्या क्रियेमध्ये ओढून आणण्याचा आपल्याला सराव करत राहिलं पाहिजे. मन भरकटतं, मनात खूप विचार येतात, जपामध्ये लक्ष लागत नाही, म्हणून जप करणं सोडून न देता मनाला आवरून जपामध्ये एकाग्र करता येण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि हाच मार्ग आहे, हेच आपल्याला प्रगतीच्या दिशेने
प्रक्रियेने हळूहळू नेणार आहे. तर ही अनर्थ निवृत्तीची पायरी जर का ओलांडली तर मग भगवंतांच्या प्रती निष्ठा, रुची, आसक्ती वाढते आणि मग भाव या स्थितीपर्यंत तो भक्त येतो. आणि भावाच्या नंतर पुढची स्थिती जी आहे ती प्रेम भक्तीची जी अंतिम स्थिती आहे. तर जेव्हा अशा प्रकारे भगवत भक्त एक एक पायरी चढत अंतिम स्तरापर्यंत उन्नत होतो तेव्हा तो शुद्ध भक्त किंवा अनन्य भक्त म्हटला जातो. आणि या अनन्य भक्तालाच क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान आणि ज्ञेय हे यथार्थ रूपाने समजतं. असा भगवत भक्त परमलक्षाची प्राप्ती म्हणजे भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकतो. हे आपल्याला समजलं पाहिजे. आता पुढचा बघू 20वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृतिं पुरुषं चैव विद्यनादि उभावपि विकारांश च गुणाश्चैव विद्धि प्रकृती संभवान. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की क्षेत्र हे 24 तत्वांनी बनलेलं आहे. काल आपण जाणून घेतलं होतं बघा, आत्मा या शरीरामध्ये आहे. जे शरीर म्हणजेच क्षेत्र 24 तत्वांनी बनलेलं आहे आणि आत्मा या शरीरामध्ये बद्ध आहे. यातून मुक्त होण्यासाठी हे ज्ञान घेणं आपल्याला आवश्यक आहे. ज्ञान घेण्यासाठी आपल्यामध्ये पात्रता हवी. तर त्या पात्रतेसाठी जे गुण आवश्यक होते 20 गुण ते आपण काल बघितले. तर जेव्हा आपण ज्ञान घेतो तेव्हा आपण ज्ञेयाकडे वाटचाल करतो. म्हणजे ज्ञानाने जे जाणायचं आहे, ज्ञान घेऊन प्राप्त करण्याचं ध्येय म्हणजेच परमात्म्याला जाणणं, ते आपण प्राप्त करू शकतो. आता ही जी भौतिक प्रकृती आहे ही श्रीकृष्णांची एक शक्ती आहे, जिला आपण माया शक्ती म्हणतो. आणि ही प्रकृती कृष्णांची शक्ती असल्याने तिला अनादी म्हटलेलं आहे. म्हणजे अनंत काळापासून ही आहे. आता सूर्य बघा, आपण शक्तिमान म्हणतो, खूप तेजस्वी आहे, शक्तिमान आहे. आणि प्रकाश आणि उष्मा ही त्या सूर्याची शक्ती आहे. तसंच भगवंत हे शक्तिमान आहेत आणि प्रकृती ही त्यांची शक्ती आहे. आता जसा प्रकृती अनादी आहे तसाच जीवात्मा पण अनादी आहे. जीव हा भगवंतांचाच अंश आहे, पण भौतिक प्रकृतीच्या संपर्कात आल्याने तो बद्ध झालेला आहे आणि भगवंतांपासून विमुख झालाय म्हणूया. आता अशा बद्ध जीवाला आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश मिळत नाही. आपण काय म्हटलं, या अशुद्धता आपल्याला प्रथम दूर कराव्या लागतात. जर का आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश मिळायचा असेल तर या अशुद्धता आपल्यातून गेला पाहिजे. त्यावेळेला प्रेमभक्तीचा स्तर आपण गाठू शकतो. पण आता बद्ध जीव जो आता भौतिक जगामध्ये आलेला आहे, म्हणजे आता हे भौतिक जग कधी तयार झालं बघा, प्रलयानंतर ब्रह्मांडाची जेव्हा सृष्टी परत उत्पत्ती झाली प्रलयाच्या नंतर, त्यावेळेला या भौतिक जगातून सुटका करून घेण्यासाठी आणि आध्यात्मिक जगामध्ये परत जाण्याची संधी जीवाला दिली जाते. म्हणजे जरी बद्ध असला जीव तरी ऊर्ध्व प्रगतीचा मार्ग म्हणजेच भौतिक जगातून सुटका करून घेण्याचा मार्ग सर्व बद्ध जीवांना भगवंतांनी दिलेला आहे. पण भगवंतांचा अंश असलेले जीवात्मा भौतिक प्रकृतीमध्ये अत्याधिक आसक्त होऊन इथे दुःख भोगतात. प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाने इथे मोहग्रस्त होतात आणि आपलं जे खरं स्वरूप आहे की मी भगवंतांचा अंश आहे, भगवंतांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, हे विसरून इथे मायाशक्तीचा दास बनतो. म्हणजे अधिकाधिक इंद्रिय तृप्तीच करत राहतो. इंद्रिय तृप्ती करतो आहे जीव म्हणजेच भगवंतांच्या पासून विमुख आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला. जो आता जीव भगवंतांकडे वळला तर तो भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त होईल, ना की इंद्रिय तृप्तीमध्ये. मायाशक्तीचा दास न बनता भगवंतांचा दास होईल. पण आत्म्याच्या दृष्टीने जर का बघितलं तर सर्व जीवांमध्ये आत्मा असतो जो भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांपासून दूर गेल्यानेच भौतिक प्रकृतीमध्ये जीव संघर्ष करतो आणि त्यामुळेच दुःखी होत असतो. आता 21वा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरिच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. प्रकृती ही सर्व भौतिक कार्य करणाऱ्यांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की जसा जीवात्मा अनादी आहे तसंच भौतिक प्रकृती ही अनादी आहे. आपल्याला माहिती आहे की जीवांच्या 84 लक्ष प्रजाती आहेत. मग आता एवढ्या 84 लक्ष प्रजाती का असतात?
आता कारण ह्या आत्म्याच्या अनंत वासना आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी या प्रजातींपैकी एक शरीर तो धारण करतो. जीवाच्या वासना, इच्छा या कधीही न संपणाऱ्या असल्याने जीव आणि प्रकृती दोघांनाही अनादी म्हटलं जातं. आता जीवात्मा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या शरीरामध्ये जन्म घेतो. हे सर्वांच्याच बाबतीत आहे. आपणही आज आता ह्या जन्मात माणूस असलो तरी या आधी आपण अनेक जन्मांचा असा प्रवास पूर्ण केलेला आहे. अनेक जन्म घेतला, अनेकदा मृत्यू झाला, वेगवेगळी शरीर आपण धारण केली होती. आता जीवाच्या ज्या विशेष अशा इच्छा असतात त्या पूर्ण करण्यासाठी त्याला एक विशिष्ट शरीर प्राप्त होतं आणि प्रकृतीच्या 3 गुणांच्या द्वारे कर्म करायला तो बद्ध होतो. म्हणजे काय? कारण आहे म्हणून परिणाम आहे. म्हणजे एखाद्याला आता बघा इथे जसं चित्रामध्ये दाखवलंय की एखाद्याला अनियंत्रितपणे मांसाहार करण्याची इच्छा असेल तर मग पुढील जन्मी कदाचित त्याला वाघाचं शरीर मिळू शकेल. म्हणजे जिथे तो ती आपली इच्छा व्यवस्थितपणे पूर्ण करू शकेल. किंवा जो विचार न करता काहीही शिळं दुर्गंधीयुक्त असं अन्न खात असेल तर त्याला डुकराचं शरीर प्राप्त होईल, जेणेकरून त्याची ही इच्छा तो अगदी छानपणे पूर्ण करू शकेल. म्हणजे शरीर जे आहे, मिळालेलं प्राप्त शरीर आहे, हा इंद्रियांचा परिणाम आहे. इंद्रिय ही इच्छा पूर्ण करण्याची साधनं आहेत. आता पुढच्या श्लोकामध्ये सांगितलंय आपल्याला की गतकाळामध्ये ज्या इच्छा असतात, मग त्या पूर्वजन्मीच्या इच्छा असतील किंवा जी कर्म असतील त्याद्वारा त्यांच्यामुळे प्रकृतीच्या द्वारा आपल्याला शरीर दिलं जातं. आणि हा आता देह प्राप्त झाला आपल्याला तर त्या प्रकृतीच्या 3 गुणांच्या नुसार, प्रकृतीच्या नियमांच्या नुसार मग तो जीव कर्म त्याप्रमाणे करायला अधीन होतो. आता एखाद्याला समजा वाघाचं शरीर प्राप्त झालं की मग त्याला शिकार करूनच मांसाहार करावा लागणार, तसंच त्याचं आयुष्य राहील. म्हणजे हत्तीचं शरीर मिळालं तर त्याला ते ढीगभर अन्न खावंच लागणार. मुंगीसारखे 2 दाणे खाऊन त्याचं भागणार नाही. किंवा आता एखाद्याला डुकराचं शरीर मिळालं तर त्याला घाण खाऊनच राहावं लागणार. म्हणजे काय, तर जे शरीर मिळेल त्याच्या अनुसरून त्याला राहावं लागेल. म्हणजे आपण काय समजून घेतलं की कर्म आपण करतो, इच्छा करतो, त्यानुसार भौतिक प्रकृतीद्वारे आपल्याला शरीर प्रदान केलं जातं. म्हणून जेवढ्या विविध इच्छा तेवढे 84 लाख अशा जीवांच्या प्रजाती. पण विशेष म्हणजे प्रत्येक शरीरामध्ये आत्म्याच्या बरोबर परमात्मा म्हणून भगवंत उपस्थित असतात. केवळ माणसाच्याच हृदयात नाही तर परमात्मा म्हणून सर्व प्राणी, पशु, पक्षी, कृमी, कीटक, वृक्ष इत्या सर्वांच्या ठिकाणी परमात्मा म्हणून भगवंत आहेत. आता खरं तर आत्म्याचं किंवा जीवाचं हे नातं भगवंतांच्या बरोबर आहे. पण जीवाला या गोष्टीचंच विस्मरण झाल्याने की भगवंत स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे, याचा पूर्ण विसर जीवाला पडला आहे. आणि जीव भगवंतांची सेवा न करता भौतिकामध्ये मायादेवीची सेवा करतोय, मायेचा दास झालाय. आणि ही भौतिक प्रकृती किंवा माया शक्ती आपल्या कामनापूर्तीसाठी विविध शरीर आपल्याला प्रदान करते. आपण इच्छा करतो, कर्म करतो, कर्माची फळं बघतो आणि जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये या भौतिक जगातच अडकून पडतो, सुख दुःख भोगतो. भौतिक जगाचं वर्णन करताना कृष्ण काय म्हणतात? दुःखालयम अशाश्वतम. आता दुःखालयम हा शब्द बघा, आपण पुस्तकालय हा शब्द ऐकलेला आहे. पुस्तकालयामध्ये पुस्तकं मिळतात, विद्यालय आहे तिथे विद्या मिळते, तर या दुःखालयामध्ये काय दुःखच मिळणार. आणि अशाश्वतम म्हणजे हे नित्य नाहीये, शाश्वत नाहीये, नाश होणार आहे याचा. पण या दुःखालयातच अडकून राहण्याची इच्छा कोण करतो? तर जीव करतो. आणि दुःखालयामधून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न पण जीवच करतो. तर ज्याप्रमाणे जीवाची इच्छा असेल तशी त्याची पुढची गती असते. तर जेव्हा जीवाची इच्छा भोग करण्याची आहे तेव्हा त्याला त्याप्रमाणे शरीर मिळेल. पण लक्षात घ्यायला पाहिजे की केवळ भोग आपण करूच शकत नाही, भोगाच्या बरोबर दुःखही येतं. आपण नेहमी उदाहरण घेतो बघा, गुलाबजाम जिभेवर असेपर्यंतच सुख आहे, एकदा आपण गिळला गुलाबजाम की त्याचा स्वाद आपल्याला परत मिळू शकत नाही. आणि स्वाद चांगला म्हणून आपण अतिसेवनही त्याचं करू शकत नाही. तर हे भोगाचं स्वरूप आहे. पण योग, आता योग म्हणजे काय? भगवंतांच्या बरोबर जोडून घेणे. हा योग मात्र आपण कितीही प्रमाणामध्ये करू शकतो. त्याला आपल्या शक्ती प्रमाणे जितका वेळ आपण श्रवणम कीर्तनम करू, ज्या ज्या अधिक प्रकारे आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊ, ते त्याला काहीच मर्यादा नाहीये. भगवत भक्तीचा आनंद हा शाश्वत आहे. इंद्रिय तृप्तीच्या आनंदाच्या सारखा हा तात्पुरता नाही. तिचा आनंद हा म्हणतो ना कधीही कमी न होणार आहे, आत्म्याला पूर्ण समाधान देणार आहे. पण भौतिक भोग मात्र हे क्षणभंगूर असतात आणि ते करत असताना आरंभी थोडं सुख जरी वाटलं तरी अंततः ते दुःखच देतात. पण आता भोगी बनायचं आहे आपल्याला की कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊन योगी बनायचंय, हे ठरवण्याचं स्वातंत्र्य भगवंतांनी जीवाला दिलेलं आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. पुरुषः प्रकृतिस्थो हि मुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसङ्गोऽस्य सत्सद्यो निज सत्सद्यो निज जन्मसु. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यवस्थित करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. त्याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आपण आता दुसऱ्या अध्यायामध्ये शिकलो होतो की जुनी वस्त्र जीर्ण झाली की आत्मा ती वस्त्र आपणही जशी बदलतो तसंच आत्मा शरीर बदलतो, म्हणजे एका शरीरामधून दुसऱ्या शरीरात स्थानांतर करतो. आता भौतिक भोगामध्ये आसक्ती असल्याने म्हणजे भोग इच्छा वाढल्याने त्या प्रकारची शरीर आत्मा धारण करतो आणि भौतिक जगातच अडकून राहतो. जोपर्यंत जीव अशी भोगाची इच्छा करत राहणार तोपर्यंत एका शरीरातून दुसऱ्या शरीरात स्थानांतर करतच राहणार. जन्म मृत्यूचं चक्र हे असंच सुरू राहणार आणि सुख दुःख त्या शरीरात तो भोगत राहणार. आता हे सगळं का घडतंय? कारण त्याच्या मूळ स्वभावाचा त्याला विस्मरण आहे. आत्मा हा कृष्णांचा अंश आहे आणि आत्म्याला कृष्णांबरोबर जोडून घेण्यातच त्याचं हित आहे. पण अज्ञानामुळे हे भौतिक जग त्याला बरं वाटू लागलंय, इथले भोग त्याला बरे वाटू लागले, हे तात्पुरते भोग सुख प्राप्त होतंय ना, मग त्यासाठी तो जी काही दुःख मिळत आहेत तीही सोसायला तो तयार होतोय. जिथे शरीर आहे तिथे बघा अनेक प्रकारच्या यातना आहेत, कष्ट आहेत, पण तेही तो सोसायला तयार असतो. कारण जे काही इंद्रियांच्या द्वारे अल्प असं सुख त्याला मिळत असतं ना, त्याकडे तो अत्याधिक आकर्षित असतो. याचं कारण काय? तर इंद्रिय तृप्तीपेक्षा अनेक पटीने उच्च अशा आनंदाचा अनुभव जो कृष्णांच्या भक्तीने आत्म्याला प्राप्त होतो, या गोष्टीचा अनुभव त्याने घेतलेला नसतो. पण जेव्हा आत्म्याला तो कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो तेव्हा हा उच्च आनंदाचा रस त्याला प्राप्त होऊ लागतो आणि क्रमशः त्याला हे समजतं की भौतिकामध्ये मिळणाऱ्या इंद्रियांच्या तृप्तीतून जो आनंद मिळत असतो, या आनंदाच्या पुढे हा अत्यंत तुच्छ असा आनंद आहे भौतिकातून मिळणारा. भगवंतांच्या भक्तीचा आनंद हा निरंतर टिकणारा अत्यंत उच्च अशा स्वरूपाचा आहे आणि इंद्रिय तृप्तीचा आनंद असा मात्र नसतो, थोड्या काळच टिकतो, समाधान पुरेसं देत नाही तो. मग अजून भोग करूया, अजून भोग करूया, हे करूया नाहीतर ते करूया, इथे जाऊया नाहीतर तिथे जाऊया, हे खाऊन बघूया ते खाऊन बघूया, असे विविध प्रकारचे भोग करून मनुष्य आनंद शोधायचा प्रयत्न करतो आणि या इंद्रियांच्या विषयामध्येच तो बुडून जातो. आणि हे सर्व करत असताना त्याच्या मूळ स्वरूपाचा त्याला विसर पडतो. भोगामध्ये लिप्त होऊन कृष्णांच्या पासून अधिकाधिक दूर जातो आणि परिणामी अत्यंत दुःखीच असतो. जेव्हा जीव भगवत भक्तीमध्ये मात्र जोडून घेतो, आपोआपच त्याची भौतिक भोगाची जी इच्छा असते, इंद्रिय तृप्तीची इच्छा, आता त्याच्या क्षीण होऊ लागतात. कारण आता त्याला अखंड आनंद मिळू लागतो भगवंतांच्या भक्ती सेवेमधून. आणि हा कसा आनंद असतो? हा उच्च रस असतो. भौतिक भोगातून मिळणाऱ्या रसासारखा हा तुच्छ नसतो, त्यामुळे इथे आकर्षण होतं त्याचं. आता आपण हे समजून घेतलं की मनुष्य त्याच्या इच्छेनुसार शरीर प्राप्त करतो आणि त्या शरीरामध्ये सुख दुःख भोगतो. मग आता कोणी जर का माणूस म्हणाला की त्याच्या परिस्थितीला, समजा बहुतेक वेळेला असं होतं की कोणी दुःखद परिस्थितीमधून जात असेल तर कोणीतरी दुसऱ्याला कारणीभूत ठरवलं जातं की हा जबाबदार आहे माझ्या परिस्थितीला. आता ह्याचं उत्तर काय हे आपल्याला समजतं या श्लोकामध्ये, की जीवात्म्याच्या न संपणाऱ्या इच्छा आहेत त्यानुसार त्याला देह प्राप्त झालेला आहे. प्रकृतीच्या गुणांच्या द्वारे बद्ध होऊन तो आत्मा कर्म करतो आणि आपल्याला गतजन्माचं स्मरण नसतं, त्यामुळे एखाद्याच्या बरोबर ह्या जन्मात काहीतरी वाईट गोष्ट घडत असेल तर तो त्याच्या पूर्व जीवनात केलेल्या कर्मांचा परिणाम असतो, हे आपल्याला समजायला पाहिजे. त्यासाठी दुसऱ्याला जबाबदार आपण ठरवू शकत नाही. आपण म्हटलं ना, कारण आहे म्हणूनच परिणाम आहे. आता एखादा सिनेमा असेल किंवा मालिका असेल ज्याचा दुसरा भाग आपण बघतोय, आपण पहिला भाग बघितलेला नाहीये, त्या पहिल्या भागामध्ये काय झालं आपल्याला माहिती नाहीये, दुसऱ्या भागापासून बघायला सुरुवात केल्यामुळे काही पात्र तिथे कशी वागतात, त्यांच्याबरोबर अशा वाईट गोष्टी का होत आहेत हे आपल्याला कळू शकत नाही. तसंच काही माणसांच्या बरोबर त्यांच्या जीवनामध्ये वाईट गोष्टी घडताना आपण बघतो, त्याचं कारणही हेच असतं, त्यांची पूर्वकर्म, ज्यासाठी तो व्यक्तीच जबाबदार असतो, इतरांना दोष देता येत नाही. तर कर्माची ही जी गुंतागुंत आहे ही समजणं अवघड आहे. कृष्ण आधी पण म्हणालेले आहेत की गहना कर्मणो गती, पण आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की जबाबदार मात्र आपण असतो. या भोग करण्याच्या इच्छेमुळेच आपण दुःखाने पीडित होतो, कर्मबंधनातही अडकतो आणि याचं कारण म्हणजे आपल्यामधल्या ह्या ज्या अशुद्धता असतात
काम, क्रोध, लोभ हे सगळ्यात मोठ्या अशुद्धता आहेत. या अशुद्धता दूर करण्याचा मार्ग म्हणून आपल्याला हरिनामाचा आश्रय घेतला पाहिजे. त्यामुळे प्रकृती सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचं म्हटलं जातं, तर जीव या संसारातल्या विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे कोणा इतरांना आपल्या सुखदुःखासाठी आपण जबाबदार ठरवू शकत नाही. आपल्या सुखदुःखाचं कारण आपण स्वतःच असतो. बघा, कधी कधी आपण घाईने जर का जेवत असू तर आपल्याच दातांनी आपली कधीतरी जीभ चावली जाते आणि अगदी दुखतं आपल्याला, पण आपण कोणाला इतरांना दोष देऊ शकत नाही, आपले दातही तोडू शकत नाही जे जिभेला इजा केली म्हणून. तर तेच कारण आहे, आपल्या इच्छामुळे, भोग करण्याच्या इच्छामुळे आपण सुखदुःख भोगतो. तसंच इथे ना एक सत असत योनी जन्मसू असं म्हटलेलं आहे. आता सत असत योनीमध्ये सत योनी कुठल्या, आता मनुष्य आणि देवता अशा ज्या उच्च योनी आहेत त्यांना सोडून इतर सर्व असत योनी आहेत. प्राणी, पशु, पक्षी या निम्न योनी म्हटल्या जातात. मनुष्य आणि देवता या सर्व सत योनी म्हटलंय. तर प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कानेच या योनी आपल्याला प्राप्त होतात. रजोगुण आणि तमोगुणाचा संग केल्याने निम्न योनीमध्ये जन्म घेतला जाऊ शकतो. सत्वगुणाचा संघ केला तर मग मनुष्य आणि देवता अशा उच्च योनी प्राप्त होतात. आता 23वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. तरीही या शरीरामध्ये दुसरा एक दिव्य भोक्ता आहे, तो महेश्वर, साक्षी तथा अनुमती देणारा आहे आणि तो परमात्मा म्हणून जाणला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण समजून घेतलं की या क्षेत्रज्ञ म्हणून कृष्ण आपल्या शरीरात सर्वांच्या परमात्मा म्हणून वास करतात. आता ह्या परमात्मांच्या वेगवेगळे गुण कुठले आहेत तर हे या श्लोकात आपल्याला सांगितलेत. तर पहिलं म्हटलंय इथे ते उपद्रष्टा असतात. द्रष्टा म्हणजे काय, बघणारा, किंवा आपण म्हणू सुपरवायझर किंवा पर्यवेक्षक ज्याला म्हणतो ना, साक्षी भावाने तो सगळीकडे नजर ठेवतो बघा कोण काय करतोय, तसे ते उपद्रष्टा आहेत. आणि अनुमती देतात, अनुमंता म्हटलेलं आहे. त्यांच्या अनुमतीच्या शिवाय आपण काहीच करू शकत नाही. त्यानंतर ते भर्ता आहेत. भर्ता म्हणजे काय, पालन पोषण करणारे, आपल्याला भोजन देतात, सर्व जीवनावश्यक गोष्टींचा पुरवठा आपल्याला करतात, ती व्यवस्था त्यांच्याद्वारेच केली जाते. आणि सर्वश्रेष्ठ भोक्ता आहेत, महेश्वर आहेत, सर्व लोकांचे स्वामी आहेत. तर आत्म्याचं वर्णन इथे केलेलं आहे. जसं आता आपण आधी समजून घेतलं की आत्म्याची अनुभूती ही त्या क्षेत्रापुरती मर्यादित असते. काल आपण उदाहरण घेतलं होतं की मला जर का मुंगी चावली तर त्याचं दुखणं हे फक्त मला कळतं, शेजारी बसलेल्या व्यक्तीला समजत नाही, कारण आत्म्याची अनुभूती ही त्या क्षेत्रापुरती, त्या शरीरापुरती मर्यादित असते. जीवात्मा हे त्याचं क्षेत्र झालं. तसंच हा जो जीव असतो, हा आत्मा असतो, त्या शरीराचाच उपभोग घेऊ शकतो. पण परमात्मा कसा आहे, सर्वश्रेष्ठ भोक्ता म्हटलेला आहे. सर्व जीवांच्या बद्दल, सर्व क्षेत्रांच्या बद्दल त्याला ज्ञान असतं आणि तो भर्ताही असतो आणि महेश्वरही असतो. आता हा जीव जो आहे ना, तो लक्षात घ्या, पूर्णपणे परमात्म्यावरती आश्रित आहे. आपण सर्व परमात्म्याच्या अधीन आहोत. या सर्व जीवांचा, असंख्य जीवांचा पालन पोषण करता हे भगवंत आहेत आणि सर्वांमध्ये परमात्मा म्हणून ते वासही करतात. जशी जीवात्म्याची इच्छा आहे त्यामध्ये हस्तक्षेप न करता साक्षी भावाने अनुमती देतात, म्हणून त्यांना उपद्रष्टा, अनुमंता म्हटलं आहे. आता आपण एक स्लाइड बघितली होती, तुम्हाला जर का आठवत असेल तर, 2 पक्षी जे एका फांदीवरती बसलेले आहेत. एक पक्षी फांदीवर बसून फळ खाण्यामध्ये व्यग्र आहे, तो जीवात्मा आहे, आणि त्याच्याकडे एक पक्षी बघतो आहे, तो परमात्मा आहे. आता हा जो परमात्मा आहे तो बघतो की हा जो जीवात्मा आहे तो इंद्रिय तृप्ती करतोय, भौतिक भोग करतोय, म्हणजे एक फळ खातोय, ते खाऊन संपवेल तेव्हा त्याचं लक्ष माझ्याकडे जाईल. पण हा जीवात्मा काय करतो, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर आवडत्या फळाच्या शोधामध्ये फिरत राहतो. मग हे झाड सोडून दुसऱ्या झाडावर जातो, त्याला वाटतं तिथे त्या झाडावरती मला गोड फळं मिळतील म्हणून तिथे शोधत राहतो. आणि परमात्मा वाट काय बघतो की ह्याची इच्छा आता संपेल, आता हा माझ्याकडे बघेल, पण असं होत नाही. जीवात्मा फळं शोधण्यामध्येच इतका मग्न राहतो की चुकून सुद्धा त्या परमात्म्याकडे त्याचं लक्ष जात नाही. पण ज्या क्षणी जीवात्मा आता परमात्म्याकडे बघतो तत्क्षणी
परमात्मा जीवात्म्याचा हात पकडून भगवत धामात जाण्याची दिशा दाखवतो. तर भागवतम मध्ये म्हटलेलं आहे की जो व्यक्ती आपल्या मुखाने एकदा हरे कृष्ण म्हणतो तर कृष्ण अशा भक्ताची जबाबदारी स्वीकारतात, दायित्व त्याचं स्वीकारतात आणि भगवत धामात जाण्यासाठी परमात्मा रूपाने म्हणजे आंतरिक दृष्टीने त्याला मार्गदर्शन करतात. बघा केवढी मोठी कृपा आहे. एक हरिनाम आणि अनंत जन्माचं आपलं कल्याण आणि काही क्षणाची भौतिक भोगाची आपली इच्छा आणि पुढे अनंत जन्म आपण त्या जन्म मृत्यूच्या चक्रात अडकून राहणार. बघा आपल्या हिताचं आहे का? निश्चितपणे नाहीये. तर हे लक्षात घेऊन आपल्याला आता हे जे ज्ञान आपण घेतो ना त्याच्यावरून आपल्याला हे समजू शकतं की आपलं स्वरूप काय आहे. आपल्यामध्ये अशुद्धता असल्यामुळेच आपण ह्या अशा गोष्टी करतो, पण ज्ञान घेतल्यानंतर आता त्या अशुद्धता दूर करण्यासाठी मार्ग पण आपल्याला कृष्णांनी सांगितला की तुम्ही हरिनामाचा आश्रय घ्या, ज्याने ह्या अशुद्धता दूर होतील. आता 24. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा भगवंतांची केवढी कृपा आहे. आता जीव या भौतिक प्रकृतीमध्ये पतित झाला असून त्याच्या सुटकेचा मार्ग काय, हेच ज्ञानाने प्राप्त करण्याचं ध्येय म्हणजे ज्ञेय आहे. भौतिक प्रकृती, परमात्मा, जीवात्मा यांचा परस्पर संबंध या विषयीच्या ज्ञानामुळेच मनुष्य मोक्ष प्राप्ती करून भगवतधामामध्ये प्रवेश करू शकतो. हे ज्ञान आपल्याला भगवद्गीता सारख्या सर्वश्रेष्ठ ग्रंथांमधून प्राप्त होतं आणि जी कृष्णांची वाणी आहे आणि ती आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे. तर जेव्हा अशा प्रकारे भगवद्गीतेच्या उपदेशाच्या नुसार आपण आचरण करतो, आपल्यामधल्या आध्यात्मिक चेतनेचं पुनरुज्जीवन करतो, पुनर्जागृत करतो ही चेतना, तेव्हा क्रमशः आपण शुद्ध होत जातो आणि भगवत धामामध्ये परत जाऊ शकतो. आणि एकदा भगवत धामात गेलो की तिथून परत कधी परतून येत नाही. भगवंतांच्या सेवेमध्ये सच्चिदानंदमयी जीवन आपण जगतो. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. म्हणजे काय, भौतिक जगाला पार करून जो भक्त माझ्या गोलोक धामामध्ये, वैकुंठ धामामध्ये येतो तिथून तो परत भौतिक जगामध्ये जन्म घेत नाही. हे भगवंतांनी दिलेलं आश्वासन आहे जीवासाठी. आता 25वा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. हरे कृष्ण. काही जण परमात्म्याची अनुभूती आपल्या अंतरात ध्यानाद्वारे आणि काही जण ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे आणि अन्य काही जण निष्काम कर्माद्वारे करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे विविध मार्ग सांगितलेत बघा. आता आपण आधी पण शिकलोय की भक्त होऊनच आपण भगवंतांना जाणू शकतो. हे आपण जे भक्ती योग शिकलो त्याच्यामध्ये हे सार जाणून घेतलं भक्ती योगाचं. भौतिक प्रकृतीहून भिन्न आणि सर्वश्रेष्ठ असं कृष्णांचं धाम आहे, ज्याला आपण गोलोक धाम म्हणतो, वैकुंठ धाम म्हणतो. आणि कृष्ण म्हणजे परमपुरुषोत्तम साक्षात श्रीकृष्ण भगवान म्हणतो आपण ज्यांना, ते तिथे वास करतात. आता या ज्ञानाची अनुभूती आपल्याला भक्त होऊनच करता येते. मग आता ध्यानयोगी असेल, कोणी ज्ञानयोगी असेल, कोणी कर्मयोगी असेल, हे अंततः भक्ती योगाच्या टप्प्यापर्यंतच येऊन पोचतात. मार्ग कुठलाही असला तरी शेवटचा टप्पा हा भगवंतांची भक्ती आहे. म्हणजे भक्ती योग असाच आहे. केवळ कृष्ण भावना भावित भक्ती सेवेच्या द्वारेच भगवंतांना जाणता येते. भक्तिमय सेवा हा एकमेव मार्ग आहे. पूर्ण चित्तशुद्धी होऊन भगवंतांना शरण गेल्यावरच भगवंतांना जाणता येतं. आता 26वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अन्ये त्वेवमजानन्त श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातिरतन्ये तरन्येत्व मृत्युश्रुतिपरायणः. हरे कृष्ण. आध्यात्मिक ज्ञानामध्ये निष्णात नसूनही इतरांकडून परमपुरुषांसंबंधी ऐकून त्याची उपासना करण्यास प्रारंभ करणारे अन्यही काही जण आहेत. प्रमाणित व्यक्तींकडून ऐकण्याचा त्यांच्या
ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते सुद्धा जन्म मृत्यूचा मार्ग पार करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे श्रवण करणे, ऐकणे, हा आपल्याला इथे सांगितलाय. जसं आपल्याला चित्रात दिसतंय बघा, गुरुंकडून तो शिष्य ज्ञान घेतोय श्रवणाच्या द्वारे. तर केवळ प्रमाणित आध्यात्मिक गुरुंकडून श्रवण केले तर या मार्गामध्ये सामान्य मनुष्यही प्रगती करू शकतो असं म्हटलेलं आहे. भगवंतांची कृपा आपल्याला त्यांच्या शुद्ध भक्तांच्या द्वारेच प्राप्त होते. त्यासाठी अशा आत्मसाक्षात्कारी व्यक्तीकडून श्रवण करून मार्गामध्ये क्रमशः आपण प्रगती केली पाहिजे. म्हणजे जेव्हा कृष्णांची कृपा होते आणि एखाद्या अशा आत्मसाक्षात्कारी ज्ञानी पुरुषाच्या संपर्कात आपण येतो, तेव्हा त्यांच्याकडून श्रवण करून आपणही शुद्ध भक्त होऊ शकतो. पण आता लक्षात काय ठेवलं पाहिजे आपल्याला, जसं आता इथे सांगितलंय, हे श्रवण आपल्याला आध्यात्मिक प्रमाणित आध्यात्मिक गुरु जे परंपरेतून आलेले आहेत त्यांच्याकडून केलं पाहिजे. आणि असं श्रवण करून तो व्यक्ती श्रुतीपरायण होतो. काही भक्त असतात बघा, भगवद्गीता श्रीमद भागवतमच्या वर्गाला ते एक दिवसही अनुपस्थित राहत नाहीत, कारण श्रवण केल्याने त्यांना अत्याधिक आनंद प्राप्त होत असतो. म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. भगवत कथेचं श्रवण करण्याची रुची तयार होणं हे याला अनन्यसाधारण महत्व आहे. तर या जो अशा प्रकारे श्रवण करतो, आता त्याचे अनर्थ हळूहळू क्रमशः दूर होऊ लागतात हे आपल्याला समजतं. आणि असा भक्त आता भगवत धामामध्ये जायला पात्र असतो असं म्हणूया आपण. आणि हेच आता हे जे ज्ञान आहे आपण जे शिकतोय, की हे ज्ञान आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून प्राप्त करू शकतो. त्यांच्याकडून प्राप्त करून घेण्याचं महत्व असं आहे की ते आपल्याला अगदी साधं सरळ करून सांगतात हे ज्ञान. जसं आपण नेहमी उदाहरण घेतो बघा, 6-7 महिन्याचं बाळ असेल तर जेव्हा तो आता बाहेरचं अन्न खायला लागतो, तेव्हा आई तर बाळ खाऊ शकेल, त्या बाळाला पचेल अशा स्वरूपात जेवण तयार करून देते. म्हणजे अगदी भात मुरडून देईल किंवा मिक्सर मधून काढून देईल. तशा प्रकारे म्हणजे आपल्याला समजू शकेल, आपली बुद्धी ग्रहण करू शकेल अशा प्रकारे गुरु आपल्याला हे ज्ञान देतात. ते आपण ग्रहण करू शकतो आणि त्याद्वारे आपण प्रगतीही करू शकतो. आता पुढचा श्लोक बघू. हा, हरे कृष्ण माताजी. नाही आहेत का माताजी? का म्यूट आहेत? हा माताजी, म्यूट आहात तुम्ही. नाही, सॉरी हरे सॉरी कृष्ण. माताजी, मी हा वाचत हा, होते, मी अनम्यूट हो केलंच हो, नाही. हरकत नाही, हो, नो हा. प्रॉब्लेम. यावत् संजायते किंचित सत्वं स्थावर जंगमं क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगात तद्विद्वी भरतर्षभ. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कृष्ण जीव आणि भौतिक प्रकृती जी अनादी आहे त्याबद्दल बोलतायत. कृष्ण म्हणतात की जे काही या सृष्टीमध्ये आहे, भौतिक प्रकृती आणि जीव यांच्या संयोगाने तयार झालंय. सृष्टीतील सर्व काही म्हणजे भौतिक प्रकृतीचा संपर्क जीवाशी झाला तरच तयार होतो. भौतिक प्रकृती ही अपराशक्ती आहे आणि जीव हे भगवंतांच्या पराशक्तीमध्ये आहेत आणि यांच्या संयोगानेच आता या सर्व गोष्टी तयार होतात हे कृष्ण सांगतात. आता जे श्रवणाबद्दल आपण समजून घेतलं ना, श्रीला प्रभुपाद यांचे गुरु होते भक्ती सिद्धांत सरस्वती. त्यांचा एक किस्सा आहे की ते बागेत बसून प्रवचन देत असत आणि भक्त समोर बसलेले असत, ते त्यांचं प्रवचन ऐकत असत. प्रवचन संपले की भक्ती सिद्धांत सरस्वती तिथून बागेतून बाहेर जात असत. मग तर त्या बागेमध्ये एक माळी काम करत असे आणि आपलं काम करता करता तो स्वामीजींचं प्रवचनही ऐकत असे. आता हे स्वामीजींच्या लक्षात पण आलं होतं. ते एक दिवस असंच भक्ती सिद्धांत सरस्वती आपलं प्रवचन संपून तिथून जात असताना त्यांनी त्या माळ्याला सहजच काही गहन असे प्रश्न विचारले आणि आश्चर्य म्हणजे त्या माळ्याने त्या सर्व प्रश्नांची उत्तरं योग्य दिली. तर हे श्रवणाने साध्य झालं, जे आपण आधीच्या श्लोकामध्ये बघितलं ना, तर तेच त्याचं म्हटलेलं आहे महत्व. आता या आपण या श्लोकामध्ये येऊया. तर या इथे म्हटलेलं आहे ना, अर्जुनासाठी भरतर्षभ असं म्हटलंय अर्जुनाला उद्देशून. म्हणजे आता या जगात तू जे काही बघतो आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा संयोग आहे असं कृष्ण म्हणतात. आता भौतिक जगामध्ये विशेषतः भौतिकच जगामध्ये क्षेत्राबद्दल म्हणजे शरीराबद्दलच चर्चा होत असते बघा. सगळं काही शरीराला आवश्यक असेल, मग ती वस्त्र असतील, इंद्रिय तृप्तीची वेगवेगळी साधनं असतील, म्हणजे भौतिक जग म्हटल्यावरती शरीराला जास्त
जास्त महत्व दिलेलं असतं. क्षेत्रज्ञाबद्दल इथे काही बोललं जात नाही. आता आपण भगवद्गीतेचा अभ्यास करतोय, त्यामुळे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ या दोघांबद्दलही अभ्यास करतो आहे. जर आता आपण आपल्याला शरीरापासून आपण वेगळे आहोत हे समजू जरी शकलो नाही, तरी शरीरापासून वेगळं बघण्याचा आपण प्रयत्न करण्याचा म्हणजे एक म्हणतात ना, केलं पाहिजे हा प्रयत्न. ज्यासाठी श्रवण केलं पाहिजे प्रथम आपण, आणि त्याद्वारे आपण समजू शकतो की आपण शरीरापासून भिन्न आहोत. आणि हे कसं शक्य आहे, तर आपल्याला अधिकाधिक हे श्रवण केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला जरी समजायला अवघड गेलं तरी हे वारंवार ऐकून आपण ही अनुभूती घेऊ शकतो. जसं म्हणजे आपल्याला ती दृष्टी प्राप्त होते. जसं बघा, आपल्या गाडीमध्ये काही बिघाड झाला, आपल्याला ते समजत नाही की नेमका कुठे बिघाड आहे, पण आपण मेकॅनिकला बोलवलं तर तो पटकन समजू शकतो त्याला की गाडी का बंद पडलेली आहे. तसंच भगवद्गीतेचा अभ्यास करणाऱ्याला ही दृष्टी आता येते स्वतःला स्थूल आणि सूक्ष्म शरीरापासून भिन्न समजण्याची. आता क्षेत्र आहे आणि क्षेत्रज्ञ या दोन्ही पैकी केवळ जर का आत्माच असेल, परमात्मा नसेल शरीरामध्ये, तर चालेल का? नाही चालणार. लक्षात घेऊया की या परमात्म्याच्या व्यवस्थेमुळेच आत्मा शरीरामध्ये वास करतो. म्हणजे आत्म्याच्या इच्छेनुसार तसं शरीर त्याला प्राप्त झालं, त्या शरीरात तो भोग जरी करत असला तरी तो स्वतंत्र नाहीये हे शरीर चालवण्यासाठी. परमात्मा आहे म्हणूनच ही सर्व व्यवस्था आहे. त्यामुळे जीव स्वतंत्र नाही, हे समजणं हे ज्ञान आहे. जेव्हा परमात्म्याची उपस्थिती तो सर्व जीवांमध्ये असा व्यक्ती पाहू शकतो, तेव्हा हळूहळू त्याची आध्यात्मिक उन्नती होते. जेव्हा परमात्म्याचं श्रेष्ठत्व तो मान्य करतो, तेव्हा त्याच्या प्रगतीला प्रारंभ होतो. परमात्म्याचं श्रेष्ठत्व, त्यांची उपस्थिती हे समजायला त्यांच्याकडे लक्ष गेलं पाहिजे. जसं त्या पक्ष्याचं चित्राचं उदाहरण आपण बघितलं की जो पक्षी भोग करण्यात, फळं खाण्यातच एवढा मग्न आहे की शेजारी बसलेल्या दुसऱ्या पक्षाची, परमात्म्याची उपस्थिती त्याला जाणवतच नाहीये. पण ज्या क्षणी तो परमात्म्याकडे बघतो, पुढची व्यवस्था परमात्माच करतात त्याला आंतरिक प्रेरणा देऊन. आता 28. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यन्तं यः पश्यति स पश्यति. हरे कृष्ण. सर्व देहांमध्ये जीवात्म्याला सोबत देणाऱ्या परमात्म्याला पाहणारा आणि नश्वर देहामधील आत्म्याचा तथा परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही हे जाणणारा मनुष्यच कधीही विनाश यथार्थ होत नाही दृष्टी. हे जाणणारा मनुष्यच यथार्थ दृष्टीने पाहत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही चॅट मध्ये आहे का माताजी? परत हा श्लोक समजून सांगा ना प्लीज. कुठला श्लोक म्हणताय? 27वा का? हा, एक मिनिट. हा, आणि हो हो महानंदा माताजी म्हणतायत अनुवाद वाचायचा का? ठीक आहे, मग आता पुढच्या श्लोकापासून महानंदा माताजी तुम्ही वाचा. हा, मी 27वा सांगते. हा, एक मिनिट, मी तो श्लोक घेते पहिल्यांदा स्क्रीनवरती. हा बघा, इथे काय म्हटलंय, हे भरतर्षभ, चर आणि अचर असे जे काही तू अस्तित्वात पाहतायस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासूनच तयार होत आहे. आता क्षेत्र क्षेत्र म्हणजे आपण काय म्हटलं, शरीर, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय, आत्मा आणि परमात्मा. ह्या दोघांचा जेव्हा संयोग होतो तेव्हाच ही भौतिक प्रकृतीच्या मधल्या ज्या गोष्टी असतात ना, त्या सर्व अस्तित्वामध्ये येतात. आता भौतिक प्रकृती ही अनादी आहे आणि जीवही अनादी आहे. या दोघांच्या बद्दल कृष्ण या श्लोकामध्ये बोललेले आहेत. सृष्टीतील सर्व काही भौतिक प्रकृतीचा संपर्क जीवाशी आला तरच त्या तयार होतात. भौतिक प्रकृती ही अपराशक्ती मानलेली आहे आणि जीव ही भगवंतांची पराशक्ती मानलेली आहे. पराशक्तीमधील जीव अपराशक्तीच्या प्रकृतीमध्ये स्थित होतात, तेव्हा सृष्टीमधल्या सर्व गोष्टींची निर्मिती होते. आता हे थोडं समजायला तुम्हाला अवघड वाटतंय, पण जसं जसं आता आपण पुढे जाऊन अभ्यास आपला प्रगत होत जाईल तेव्हा आपल्याला हे व्यवस्थितपणे समजून येईल. पण एक गोष्ट तुम्ही समजून घ्या ह्याच्यामध्ये, की आता आपण म्हटलं आपलं क्षेत्र आहे बघा, आणि या म्हणजे शरीर आपलं, या शरीरामध्ये क्षेत्रज्ञांच्या पैकी केवळ जर का आत्माच स्थित आहे, परमात्मा नसेल तर चालेल का? तर नाही होणार. आपण काय महत्व आहे, व्यवस्था ही परमात्म्याची आहे. केवळ क्षेत्र आहे आणि क्षेत्रज्ञांच्या पैकी आत्मा असेल तर होणार नाही. प्रकृतीमध्ये सगळीकडे हे असंच आहे, व्यवस्था सगळी परमात्म्याची आहे. म्हणजे करणारा कोण आहे? परमात्मा आहे. आपल्याला दिले जे स्वातंत्र्य आहे ना, ते सूक्ष्म स्वातंत्र्य आहे. जी काही इच्छा करतो त्याप्रमाणे आपल्याला शरीर मिळतं, पण ती असं आहे का की ते घडूनही आपण आणू शकतो? नाही. ती अनुमंता कोण आहेत? कृष्ण आहेत, परमात्मा आहेत. हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे.
चर आणि अचर जे काही बघतो, स्थावर आणि जंगम. चर म्हणजे स्थावर, एका जागी जे स्थित आहे ते, आणि सॉरी, अचर म्हणजे अचर म्हणजे स्थावर, बरोबर ना, एका जागी स्थित. आणि चर म्हणजे जे हलू शकतं, ते सर्व काही अस्तित्वात जे आहे ते क्षेत्र आणि क्षेत्र यांच्या संयोगातून निर्माण होतं, असं भगवंत म्हणालेले आहेत. बरं, समजलं का माताजी? हरे कृष्ण. का थोडं अजून सांगू का खोल जाऊन? हा, बरं, ठीक आहे, सांगते, हरकत नाही. बघा, आता जे काही स्थावर असेल किंवा जंगम असेल, स्थावर म्हणजे अचर जे एका जागी स्थिर आहे, जंगम म्हणजे चर किंवा चालणारे जे आहेत ते म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा संयोग आहे. क्षेत्र म्हणजे आपण म्हटलं शरीर, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीराला जाणणारा आत्मा किंवा परमात्मा, हे दोन्ही क्षेत्रज्ञ आहेत. म्हणजे या जगात कृष्ण म्हणतात, अर्जुना, भरतर्षभ हा शब्द अर्जुनाला उद्देशून आहे, जे काही हे जगात बघतोयस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा संयोग आहे. आता भौतिक जगामध्ये जसं आपण म्हटलं ना, की केवळ या शरीराबद्दल, क्षेत्राबद्दलच चर्चा होत असते, पण खरं तर क्षेत्रज्ञ हा पण महत्वाचा आहे, त्याच्या व्यवस्थेनेच हे सगळं आहे. आता हे आपण श्रवणाने समजून घेतलं पाहिजे की क्षेत्रज्ञाचं महत्व काय आहे, हे ज्ञान आपल्याला सांगतं. आणि हे ज्ञान जेव्हा घेतो तेव्हा त्या परमात्म्याकडे आपलं लक्ष जातं. आपण शरीर, मी स्वतःला शरीरच मानल्यामुळे आपलं लक्ष केवळ शरीराकडे असतं, आणि त्यासाठी आपण ते उदाहरण त्या पक्षाचं घेतलं, जो केवळ इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये व्यग्र आहे. जोपर्यंत परमात्मा हा सर्वश्रेष्ठ आहे, तो नियंता आहे, सर्व गोष्टींचा नियंत्रक आहे, हे जोपर्यंत आपण जाणणार नाही ना, तोपर्यंत त्या परमात्म्याकडे आपलं लक्ष जाणार नाही. पण आपलं गेलं लक्ष परमात्म्याकडे की पुढची सर्व व्यवस्था भगवंत किंवा परमात्मा स्वरूपात जे आपल्या हृदयात स्थित आहे ते करतात. आता आपण 27वा पूर्ण केलेला आहे आणि 28व्यावरती गेलो होतो. माताजीने अनुवाद वाचलेला होता. आता हा श्लोक आपण समजून घेऊया. आता हा जो ज्ञानी असतो ना, तो सर्व देहांमध्ये आत्म्याच्या सोबत असणाऱ्या परमात्म्याला पाहतो. आत्ताच आपण समजून घेतलं की परमात्म्याचं महत्व हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. केवळ आत्मा सर्व शक्तिमान नाही, भगवंत किंवा परमात्मा हे सर्व शक्तिमान आहेत, आणि तेच आंतरिक प्रेरणा आत्म्याला देत असतात. त्यामुळेच आत्मा कार्य करू शकतो किंवा शरीर कार्यरत होतं त्याच्यामुळे. मग आता तो प्राणी असेल कुठला, मग तो गाय असेल, कुत्रा असेल, हत्ती असेल, किंवा कोणी मनुष्य जरी असेल, किंवा मनुष्यामध्ये कोणी शूद्र असेल, कोणी ब्राह्मण असेल, सर्वांच्या ठिकाणी परमात्मा हा एकच असतो. आणि जो ज्ञानी असतो तो ज्ञानी कसा आहे, या सर्वांच्याकडे समदृष्टीने बघू शकतो. समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तम परमेश्वरम, म्हणजे सर्वांच्या हृदयामध्ये स्थित परमात्म्याला तो बघतो. आता कल्पना करा की एक ट्रक चाललेली आहे हायवेवरती, आणि ह्या ट्रकचा ड्रायव्हर जर का म्हणाला की माझं वाहन हे अवजड वाहन आहे, त्यामुळे रस्ता माझाच आहे. आता या ट्रकच्या बाजूने एखाद्या बाईकवाल्याने जाण्याचा प्रयत्न केला तर तो त्याला जर का बाजूला ढकलू लागला हा ट्रकवाला, तर ते योग्य होणार नाही, कारण रस्ता हा सगळ्यांच्यासाठी आहे. तसंच आता आपलं मनुष्य म्हणून आपण मुंगीच्या शरीरापेक्षा आपलं शरीर मोठं आहे, पण म्हणून आपण त्या मुंगीला चिरडून टाकलं तर ते योग्य ठरेल का? नाही. त्या मुंगीच्या शरीरातही आत्मा आहे, जसा माणसाच्या शरीरात आहे तसाच मुंगीच्या शरीरातही आहे, आणि हा आत्मा गुणात्मक दृष्ट्या एक समानच आहे. हे जो जाणतो ना तो ज्ञानी आहे. आपण 5व्या अध्यायात 18वा श्लोक पण बघितला होता की या सगळ्यांच्या हृदया बाह्य शारीरिक भेद न मानता हृदयामध्ये स्थित परमात्म्याला जो जाणतो तो ज्ञानी असतो. आता या आध्यात्मिक विषयाचं ज्ञान गुरूंकडून प्राप्त होत नाही तोपर्यंत शरीर, आत्मा आणि परमात्मा यांचा जो परस्पर संबंध संयुक्तपणे मनुष्य पाहू शकत नाही. अज्ञानी व्यक्ती केवळ शरीरच बघतो, त्याला वाटतं शरीराच्या नाशाबरोबर सर्व काही संपतं, पण ही वस्तुस्थिती नाहीये. केवळ भौतिक शरीराचा नाश होतो, मन, बुद्धी आणि अहंकार हे जे सूक्ष्म शरीर आहे हे आत्म्याच्या बरोबर पुढे जातं, आणि आत्मा देहांतर करून दुसरा देह जेव्हा धारण करतो तेव्हाही परमात्मा त्याच्या बरोबर असतोच. आता 29. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. समं पश्यन्नि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहि नहि नस्त्यात्मानात्मं ततो याति परां गतिं. हरे कृष्ण. आनंदा माताजी, वाचताय ना तुम्ही अनुवाद? हो माताजी, हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही.
याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण म्हटलं की जो ज्ञानी असतो तो या परमात्म्याची शक्ती जाणतो. परमात्म्याची शक्ती काय आपण समजून घेतली की ते उपद्रष्ट आहेत. बघा, आपण गुण बघितले होते 23व्या श्लोकामध्ये. उपद्रष्ट आहेत, साक्षी भावाने सर्व काही बघत असतात. त्यामुळे हा ज्ञानी इतरांकडे म्हणजे इतर जणांकडे, लोकांकडे भोग दृष्टीने बघत नाही, पण सर्वांमध्ये स्थित परमात्म्याची उपस्थिती जाणून तो सर्वांचा आदर करतो. परजीवांना क्लेश देत नाही. बघा, स्वतःला शरीर मानण्याने भोगदृष्टी येते, इतरांकडेही शरीर म्हणून बघितल्यानेच भोगदृष्टी येते. पण जेव्हा आपण सर्वांच्या ठिकाणी स्थित परमात्म्याचं अस्तित्व जाणतो तेव्हा ही भोगदृष्टी जाते. सर्वच भगवंतांचे सेवक आहेत, भगवंत हेच स्वामी आहेत आणि सर्वांचं कार्य हे भगवंतांची सेवा करणंच आहे. त्यामुळे जीव कुठल्या का शरीरात का असेना, परमात्म्याची सेवा हेच त्याचं कार्य आहे, अशा दृष्टीने जेव्हा बघतो तेव्हा ती भोगदृष्टी निघून जाते. आता असा ज्ञानी जाणतो की आत्मा आणि परमात्मा दोन्ही शाश्वत आहेत, अविनाशी आहेत, शरीर केवळ नश्वर आहे. आणि असा ज्ञानी आता सर्व कृष्णमय जग त्याला दिसतं, सगळीकडेच कृष्ण आहेत, सर्व व्यापी आहेत हे तो जाणू शकतो. सर्व जीव हे आदर योग्य आहेत, माझ्या ठिकाणी परमात्मा आहे तसाच इतर जीवांच्या ठिकाणीही परमात्मा आहे. आणि भगवंत हेच या जगाचे निर्माता आहेत, अणुरेणूमध्ये ते वास करतात. कुठलं एक स्थान नाही जिथे भगवंत नाही. जसं या स्थितीपर्यंत येऊन तो पोहोचतो. जसं प्रल्हाद महाराज म्हणाले होते ना, अत्र तत्र सर्वत्र आहेत भगवंत माझे, सगळीकडे आहेत नारायण. तर ही दृष्टी त्याची होते आणि असा ज्ञानी आता सर्वत्र परमात्म्याला बघू शकतो. आता 30वा बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. प्रकृतैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः यः पश्यति तथात्मानं कर्तारं स पश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीद्वारे निर्मित शरीर सर्व कर्म करते आणि आत्मा अकर्ता आहे हे वास्तव पाहू शकणारा मनुष्य यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, असा ज्ञानी आता बघू शकतो की प्रकृतीच्या द्वारे शरीर आत्म्याला प्राप्त होतं आणि शरीरच सर्व कर्म करतं, आत्मा कर्म करत नाही, आत्मा अकर्ता असतो. आता गत काळातल्या ज्या काही इच्छा असतील पूर्वकर्माच्या अनुसार, त्यानुसार आत्म्याला देह प्राप्त होतो आणि त्या मिळालेल्या शरीराच्या द्वारे आता तो त्या इच्छा पूर्ण करतो. जीवाने जशी इच्छा केली असेल ती पूर्ण करण्यासाठी त्याला शरीर हे मिळालेलं जणू यंत्र आहे. जसा एखादा ज्युसर असेल बघा, फळांचा रस काढणारा, तर त्या यंत्राच्या द्वारे फळांचा ज्यूसच निघेल, रसच निघेल. तसंच जीव त्या शरीराच्या द्वारे त्याच्या इच्छा पूर्ण करतो. त्या इच्छांच्या मुळेच त्याला ते शरीर मिळालेलं असतं आणि त्या इच्छा पूर्ण करून तो सुख दुःख भोगत असतो त्या शरीरामध्ये. आता जो हे सगळं सुस्पष्टतेने बघू शकतो त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली असं म्हणता येईल. म्हणजे ज्या गोष्टी जशा स्वरूपात आहेत त्या यथार्थ स्वरूपात सर्व गोष्टी स्पष्टतेने तो बघू शकतो आणि अशा ज्ञानीला तत्वविद किंवा तत्वदर्शी असं म्हटलेलं आहे. आता बघा, आपले डोळे असतात, अंधारामध्ये आपण बघू शकत नाही, पण सूर्याचा उदय झाला की त्याच्या प्रकाशामध्ये आपण सर्व काही बघू शकतो. तसंच ज्या व्यक्तीची चेतना आता शुद्ध झाली तो स्पष्टतेने सर्व काही बघू शकतो. म्हणजे आपल्या शरीरात आत्मा असला तरी कसा शारीरिक क्रियांपासून तो वेगळा आहे हे त्या माणसाला समजतं. इच्छामुळेच मनुष्य कठीण परिस्थितीत सापडतो आणि सुख दुःख भोगतो. पण जेव्हा याविषयी तो आता जिज्ञासा ठेवतो, त्याविषयी ज्ञान प्राप्त करतो, तेव्हा त्याला स्पष्टपणे हे समजून येतं आणि अशा मनुष्याला दिव्य दृष्टी प्राप्त झालेली असते. असा व्यक्ती शुद्ध भक्त असतो आणि त्याने ते तत्व जाणलेलं असतं, म्हणून त्याला तत्वदर्शी म्हणतात. आत्मा शरीरापासून आणि शारीरिक क्रियांपासून वेगळा आहे हे तो जाणतो. आता आणि त्यामुळेच तो अज्ञान असतं त्याला. जोपर्यंत त्याला हे कळत नाही नक्की कसं काय, स्पष्टता नसते, तेव्हाच त्याला अज्ञानी म्हटलेलं असतं. एकदा ते समजलं त्याला की काय आहे सुस्पष्टतेने, तेव्हा तो आता शुद्ध भक्त किंवा उच्च स्तर त्याचा झाला. आता 31वा बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यदा भूतपृग्भावमेकम् मनुपश्यति तत एव च विस्तारं ब्रह्म संपद्यते सदा सदा. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. जेव्हा विवेकी मनुष्य निरनिराळ्या भौतिक शरीरामुळे होणारे पृथक स्वरूप
पाहण्याचे थांबवितो आणि जीवांचा सर्वत्र कसा विस्तार झाला आहे हे पाहतो, तेव्हा त्याला ब्रह्माची प्राप्ती होते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आता हरे कृष्ण. आता बघा, ज्याने ही दिव्य दृष्टी प्राप्त केली आहे त्याला हे ज्ञान असतं की आत्मा हा क्षेत्र म्हणजे शरीरापासून वेगळा आहे, पृथक आहे. आत्म्याच्या इच्छांनुसार वेगवेगळी शरीरांच्या निर्मिती होते. आत्म्याच्या एवढ्या इच्छा आहेत म्हणूनच 84 लक्ष जीवांच्या प्रजाती पण आहेत असं म्हटलंय. तर जेव्हा देहात्मबुद्धीने आपण बघतो तेव्हा देहात्मबुद्धी म्हणजे शरीराच्या दृष्टीने आपण बघतो, तर त्यावेळेला आपण भेद करतो की हा माणूस आहे, हा कुत्रा आहे, हे मांजर आहे, असा म्हणजे शारीरिक भेद आपल्याला दिसतो. ही भौतिक दृष्टी झाली, शारीरिक भिन्नत्व बघण्याची. आध्यात्मिक दृष्टी काय आहे की सगळ्यांमध्ये जे कॉमन आहे, सर्वांमध्ये आढळणारा आत्म्याला बघण्याची किंवा परमात्म्याला बघण्याची. भौतिक दृष्टी ही पृथक भावनेने भिन्नता किंवा फरक बघते की हा माणूस आहे, हा कुत्रा आहे, हा पक्षी आहे. तर ही त्या म्हणजे या चेतनेच्या स्तरावरून मनुष्य जेव्हा प्रगती करतो तेव्हा तो आध्यात्मिक दृष्टी किंवा दिव्य दृष्टी त्याला प्राप्त होते. म्हणजे आपण म्हटलं की ज्याला दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे तो सर्व गोष्टी स्पष्टपणे जशा आहे तशा स्वरूपात बघू शकतो. याचा अर्थ काय, तर आध्यात्मिक स्तरापर्यंत जो उन्नत झालेला आहे त्याच्या चेतनेचा विकास होऊन ही दिव्य दृष्टी त्याला प्राप्त झालेली आहे. तेव्हा तो भिन्नत्व न बघता जे एकत्व आहे म्हणजे आत्म्याची उपस्थिती सर्वांमध्ये आहे हे बघू शकतो. बाहेरील शरीराचं आवरण माणसाचं असेल, कुत्र्याचं असेल, पक्षाचं असेल किंवा एखादा कीटक असेल, या सर्वांमध्ये उपस्थित आत्मा हा एकच आहे जो परमात्म्याचा अंश आहे. म्हणजे शारीरिक स्तरावर भिन्नता आहे, कारण कोणी माणूस असतो म्हणजे शारीरिक शरीर ही वेगळी वेगळी आहेत, कोणी प्राणी आहे, कोणी मनुष्य आहे. पण आध्यात्मिक स्तरामध्ये समानता आहे कारण सर्व आत्मा आहेत. आता जो शारीरिक स्तरावरती आहे म्हणजे त्याची चेतना विकसित नाही देहात्म बुद्धीमध्ये, तो मी शरीरच एवढंच त्याची चेतना आहे. त्यामुळे सर्वांमध्ये शारीरिक भिन्नत्वच तो पाहू शकतो, कारण तेवढंच त्याला माहिती आहे, त्याचं ज्ञान त्याच्या पुढे नाहीये. त्याच्या ज्ञानाचा स्तर, चेतनेचा स्तर हा तेवढा आहे. पण जो ज्ञानाने आपल्या चेतनेचा विकास घडवून आणतो, श्रेष्ठ अशा आध्यात्मिक स्तरावरती स्थित होतो, देहात्मबुद्धीच्या त्याच्या कल्पना आता संपलेल्या असतात आणि चेतनेचा विकास झाल्यामुळे मी शरीरच नसून मी आत्मा आहे असे त्याची प्रगती होते. त्यामुळे त्या उच्च स्तरावरून शारीरिक भिन्नत्व त्याला समजतं, पण तरीही त्याच्याकडे लक्ष न देता समानतेकडे म्हणजे सर्वांमध्ये उपस्थित जो आत्मा आहे त्याच्याकडे तो बघू शकतो. आता पुढचा बघू 32. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अनादित्वात् त्रिगुणत्वात् परमात्मा यमव्ययः शरीरस्थोऽपि कौन्तेय न करोति न लिप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनादित्वाच्या दृष्टीने युक्त असणारे पुरुष पाहू शकतात की अव्ययी आत्मा हा दिव्य, शाश्वत आणि त्रिगुणातीत आहे. हे अर्जुना, भौतिक शरीराच्या संपर्कात असून देखील आत्मा काही करीत नाही किंवा कोणत्या गोष्टीमुळे लिप्तही होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे आत्म्याबद्दल सांगितलंय. जीव म्हणजे आत्म्याला उद्देशून म्हटलेलं आहे या श्लोकामध्ये. आत्मा काहीही करत नाही आणि कोणत्या गोष्टीमुळे लिप्तही होत नाही. न करोती न लिप्यते. आत्मा हा नेहमी शरीराबरोबर असतोच, त्यामुळे शरीराचा जन्म होतो तेव्हाच आत्म्याचा जन्म झाला असं वाटत असलं तरी आत्मा हा अजन्म आहे. त्याच्या शरीराचा जसा नाश होतो तसा आत्म्याचा नाश होत नाही. जन्म मृत्यूही आत्म्याला नसतो, तो अविनाशी आहे, शाश्वत आहे. आणि हा आत्मा भौतिक देहामध्ये स्थित जरी असला तरी त्याचं स्वरूप मात्र दिव्यच असतं, कारण तो कृष्णांचा अंश आहे. गुणात्मक दृष्ट्या तो सच्चिदानंद असाच आहे. जरी त्याचं स्वातंत्र्य हे आंशिक असलं तरी गुणात्मक दृष्ट्या मात्र तो कृष्णांच्या सारखाच आहे. आता 33. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथा सर्वगतं सौक्ष्म्यान् आकाशं नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मानोपलिप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आकाश सर्वव्यापी असूनही आपल्या सूक्ष्मत्वामुळे कोणत्याही वस्तूमध्ये लिप्त होत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीमध्ये स्थित झालेला आत्मा शरीरामध्ये लिप्त होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, जसा वायू आहे किंवा हवा म्हणतो आपण, सर्वत्र आहे. आपण बघू जरी शकलो नाही डोळ्यांनी तरी हवेचं अस्तित्व, वायूचं अस्तित्व आपण समजतो. जसा दूरवरचा सुगंध आपल्याला येतो, दुर्गंध येतो, हा आपल्या वायूमुळे आपल्यापर्यंत येऊन पोचतो.
पण डोळ्यांनी नेमका या वायूला आपण बघू शकत नाही. पाण्यामध्ये बुडबुडे येतात तेही वायूमुळे होतात, किंवा माती अशी सैलसर असते बघा, लूज सॉइल म्हणतो ती, म्हणजे डोळ्यांना दिसला जरी नाही तरी वायू असतो त्याच्यामध्ये. तर हे अस्तित्व आपण जाणू शकलं नाही तरी तो असतो. तसंच हा आत्मा आहे बघा, अत्यंत सूक्ष्म आहे. आपण केशाग्र शतभागस्य म्हणजे केसाचा 10,000वा भाग एवढा हा सूक्ष्म आहे, त्यामुळे डोळ्यांनी बघू शकत नाही. आत्मा हा नेमका कुठे आहे शरीरात, देहत्यागाच्या वेळी जेव्हा आत्मा शरीराबाहेर जातो हे पाहणं त्यामुळे आपल्याला शक्य नसतं. पण तो आहे, आत्मा शरीरात आहे, हे अस्तित्व आपण त्याचं जाणू शकतो. आधीच्या श्लोकामध्ये आपण शिकलो ना, शरीराच्या संपर्कात असला तरी आत्मा त्याच्या सूक्ष्मत्वामुळे शरीरापासून अलिप्त राहतो. आता आत्म्याचे गुणधर्म आपण जाणून घेतलेत, त्याला अग्नी, वायू, पाणी याचा काहीही परिणाम आत्म्यावरती होऊ शकत नाही. आता जसा भगवंतांचा अंश आहे, भगवंतांचं कार्यक्षेत्र काय आहे, पूर्ण ब्रह्मांड आहे, अनंत कोटी ब्रह्मांडाचे ते स्वामी आहेत. पण भगवंतांचा अंश असलेला हा जो आत्मा आहे त्याचं कार्यक्षेत्र हे आपलं शरीर आहे, म्हणजे तेवढ्या पुरतीच त्याची जाणीव ही असते. आता भगवंत जसे चराचरात व्यापलेले आहेत म्हणतो, सृष्टीचं नियंत्रण तेच करत आहेत, पण ते आपल्याला दिसत नाहीत, पण कार्य तर होताना आपण बघतो. भगवंत जरी दिसले नाहीत तरी सृष्टीमध्ये सर्व काही कार्यरत आहेत. ग्रहांचं भ्रमण सुरू आहे, सूर्य उगवतो आहे, नद्या, डोंगर, सर्व जीवनचक्र सर्व प्राण्यांची सुरू आहेत, म्हणजे भगवंतच सर्व करीत आहेत. तेच या आत्म्याच्या बाबतीतही दिसतं आपल्याला. आत्मा आहे शरीरामध्ये म्हणून चैतन्य आहे शरीरामध्ये, हे आपण समजू शकतो. शरीराच्या सर्व क्रिया सुरू आहेत म्हणजेच आत्मा आहे, पण या आत्म्याला आपण बघू शकत नाही. जसं भगवंतांच्या सर्व क्रिया त्यांच्या शक्तीद्वारे घडत असल्या तरी त्याहून ते अलिप्त असतात, तसाच हा आत्मा शारीरिक क्रियांपासून अलिप्त असतो. आता 34वा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथा प्रकाशयत्येकः कृष्णं लोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृष्णं प्रकाशयति भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे हे भारता, ज्याप्रमाणे एकमेव सूर्य संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे शरीरात असणारा एकमेव जीव चेतनेद्वारे संपूर्ण शरीरास प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जीव हा शब्द आत्म्याला उद्देशून वापरलेला आहे. चित्रामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं बघा, आहे कुठे, हृदयाच्या ठिकाणी स्थित, पण त्याचा प्रकाश, चैतन्य हे सर्व शरीरभर पसरलेलं आहे. जसं सूर्य उगवला बघा की सर्वत्र प्रकाश पसरतो, सर्व क्रियांना चालना मिळते, तसाच हा आत्मा आपल्या चैतन्याने क्षेत्राला म्हणजे शरीराला प्रकाशित करतो. आपण म्हणतो ना, मृत्यू पावला म्हणजे तो मनुष्य गेला, आत्मा निघून गेला, त्याचं चैतन्य गेलं, त्यामुळे आता ते शरीर मृत झालं. चैतन्य हा आत्म्याच्या अस्तित्वाचं प्रमाण आहे. आत्मा शरीरात आहे तोवरच शरीर क्रियाशील आहे. आता शरीरामध्ये जी 6 स्थित्यंतर होतात, आपण म्हणतो जन्म, वृद्धी, स्थिती, प्रजनन, क्षय आणि विनाश, ही का होतात? कारण आत्मा शरीरामध्ये आहे. आत्मा निघून गेला की या शरीराचं केवळ विघटन किंवा विनाशच होतो. आता शेवटचा श्लोक बघू, 35वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षेत्रक्षेत्रज्ञयोरेवम् अन्तरं चक्षुषा भूतप्रकृतिमोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे ज्ञानचक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातील भेद पाहतात आणि भौतिक प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्गही जाणू शकतात, त्यांना परमलक्ष्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञानचक्षु म्हटलंय बघा, ज्ञानीला जे प्राप्त होतात ते ज्ञानचक्षु, म्हणजे त्याला ज्ञानाची दृष्टी प्राप्त होते ज्ञान घेऊन, आणि सर्व गोष्टी जशा आहेत त्या स्वरूपात तो बघू शकतो. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीर आणि आत्मा यातला भेद तो समजतो, कारण त्याने ज्ञान प्राप्त करून ज्ञानाच्या दृष्टी म्हणजे हे ज्ञानचक्षु प्राप्त केलेले आहेत. सर्व गोष्टी यथार्थ रूपाने आता तो समजू शकतो, आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून हे ज्ञान त्याने घेतलेलं असतं, आणि प्रकृती
प्रकृतीपासून मुक्त होण्याचं ज्ञान त्याने प्राप्त केलेलं असतं, जे वापरून आता भौतिक जगातून आध्यात्मिक जगामध्ये तो प्रवेश करू शकतो. म्हणजे मनुष्य देहाचा उपयोग करून परमध्येयाची प्राप्ती जी करायची आहे ते तो साध्य करू शकतो. तर अशा प्रकारे हे परमध्येय गाठण्यासाठी सर्व क्षेत्रज्ञ आणि त्याच्याबद्दलचं जे ज्ञान आहे ना ते आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आणि जो हे ज्ञान जाणतो त्याला ज्ञानचक्षु किंवा ज्ञानाची दृष्टी प्राप्त झाली असं म्हटलेलं आहे. आता जरी आत्मा आणि परमात्मा सर्व शरीरांमध्ये उपस्थित असले तरी आत्म्याच्या चेतनेचा स्तर वाढवण्याची जी संधी आहे ना ती मनुष्य शरीरालाच प्राप्त आहे. मनुष्य देहातच व्यक्ती जिज्ञासा करतो आणि ज्ञान प्राप्त करून चेतनेचा स्तर वृद्धिंगत करू शकतो. इतर शरीरांमध्ये ही शक्ती नाहीये. मनुष्य जन्म तोही मर्यादित कालावधीचा आणि या देहालाच ही संधी मिळालेली आहे. म्हणून प्रल्हाद महाराज म्हणतात ना, दुर्लभम मानुष्य जन्मम. जे काही ज्ञान घेऊन बदल घडवून आणायचे असतील ते केवळ मनुष्य जन्मातच होऊ शकतात. इतर शरीरांना, प्राणी, पक्षी, कृमी, कीटक, वृक्ष यांना त्या देहात ती संधी मिळत नाही. यासाठी भगवद्गीताच्या अभ्यासकाने मनुष्य जन्माचं महत्व जाणून घेऊन त्याचा लाभ उठवला पाहिजे. मनुष्य जन्म हा इंद्रिय तृप्ती करता नसून आत्मा म्हणजे काय, परमात्मा कोण आहे, आत्म्याचं परमात्म्याशी काय नातं आहे, ही जिज्ञासा ठेवून आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान घेण्यासाठी मिळालेला अत्यंत असा दुर्लभ जन्म आहे. त्याचा त्या दृष्टीने वापर केला पाहिजे आणि मग त्या द्वारे तो क्रमशः भगवत धामाकडे वाटचाल करू शकतो. जसं बघा म्हटलं जायचं, आपण पालक मुलांना सांगतात ना की 12वी मध्ये किंवा सीईटी मध्ये जो काही तुला प्रयत्न करायचा आहे, उत्तम प्रयत्न तो आत्ता कर, त्याच्यावरती तुझं भवितव्य ठरणार आहे. तसंच भगवत धामात जायचं हे आपले जर काही इच्छा असेल, आपलं गंतव्य स्थान आहे, आपण जाणून घेतलंय, भगवत धामात जाण्याची आपली इच्छा आहे, तर तिथे पोहोचण्यासाठी जो काही उत्तम प्रयत्न आपण करू शकतो तो या मनुष्य जन्मातच आपण करू शकतो. इतर कुठल्याही शरीरात ही क्षमता भगवंतांनी दिलेली नाही. इंद्रिय तृप्ती मात्र अनेक शरीरामध्ये आपण केली आहे आणि करतही राहू शकतो इतर शरीरांमध्ये. पण भगवंत प्राप्तीसाठी प्रयत्न मात्र मनुष्य जन्मातच करू शकतो. तर प्रल्हाद महाराजांनी तर एवढ्या लहान वयामध्ये हे सत्य जाणलं होतं आणि त्यानुसार त्यांनी केलं, पण आपलं तसं नाहीये. तर त्यामुळे आपल्याला आपला वेळ सत्कारणी लावला पाहिजे. कृष्ण भावनेशी आलेला जो आपला संपर्क आहे त्याचा आपल्याला उपयोग केला पाहिजे आणि वेळ न दवडता आपल्याला कृष्ण भावनेशी जितक्या अधिक प्रमाणे जोडून घेता येईल त्याचा प्रयत्न निश्चितपणे झाला पाहिजे. तर इथे आता आपला अध्याय संपलेला आहे. एक गोष्ट सांगू का थांबायचं? तुम्ही जसं म्हणत असाल तसं आपण करू. एक छोटीशी गोष्ट आहे. उशीर होत नसेल तर आपण सगळ्यांनी ऐकूया, 2 मिनिटं लागतील. काय चालेल म्हणताय बरं? माताजी. हा चालेल चालेल, ठीक आहे. हा, हरे कृष्ण. तर आता नारद मुनींची गोष्ट आहे. हा, नारद मुनी तुम्हाला माहिती आहे सर्वत्र भ्रमण करतात. ती लोकांमध्ये भ्रमण करण्याची त्यांना शक्ती मिळालेली आहे. तर एकदा वैकुंठ लोकामध्ये जातात श्री विष्णूंना भेटायला. नारद मुनींना श्री विष्णू क्षेमकुशल विचारतात आणि म्हणतात, नारदा तू आता कुठून आलायस आणि जिथून आलायस तिथे सगळं काही बरं आहे ना, सगळं चालू आहे ना व्यवस्थित? तर नारद मुनी म्हणतात की नारायण, आम्ही पृथ्वी लोकावरून आलोय आणि या जगात सर्वात खास मात्र तुम्हीच आहात. मग नारायण म्हणतात की पृथ्वी लोकात तुला पंचमहातत्व विशेष वाटलं नाहीत का? ही सर्व पंचमहाभूत खूप श्रेष्ठ आहेत. आता नारायणच म्हणतात की पंचमहाभूत श्रेष्ठ आहेत, तर नारद मुनी म्हणतात हो हो, पंचमहातत्व ही खूप श्रेष्ठ आहेत. पण त्यावरती नारायण काय म्हणतात की या पंचमहातत्वात तुला सगळ्यात श्रेष्ठ तत्व कुठलं वाटलं? त्याच्यावर नारद मुनी म्हणतात की मला पृथ्वी श्रेष्ठ वाटते, कारण सर्वजण हे पृथ्वीवरती उभे आहेत. आता श्री विष्णू नारद म्हणतात की श्री विष्णू नारदांना म्हणतात की पण पृथ्वीवरती तर 70% पाणी आहे. मग नारद म्हणतात बरोबर आहे तुमचं, पृथ्वीपेक्षा मग जल श्रेष्ठ आहे. आता त्यावर नारायण म्हणतात, नारदा तुला माहिती आहे ना की अगस्त्य ऋषींनी महासागरातलं सर्व जल पिऊन टाकलं होतं. तर नारद म्हणतात हो बरोबर आहे, मग अगस्त्य मुनी श्रेष्ठ असले पाहिजेत. आता नारायण म्हणतात पण नारदा तुला हेही माहिती आहे ना की अगस्त्य मुनी हे असंख्य ताऱ्यांमधील एक आहेत. आता हे ऐकल्यावर नारद मुनींना समजतं की हे सर्व तारे तर आकाशामध्ये आहेत, म्हणजे आकाश हे तत्व अधिक श्रेष्ठ असलं पाहिजे, आणि ते उत्तर तसं देतात. तर त्यावरती नारायण म्हणतात की बघ नारदा, तुला आठवतंय का माझा वामन अवतार? जेव्हा मी वामन अवतार घेतला होता तेव्हा एक पाऊल घेतल्यानंतर सर्व हे आकाश माझ्या पायाखाली आलं. तर नारद मुनी म्हणतात हो बरोबर आहे नारायण, आता मला समजलं की सर्वात श्रेष्ठ हे तुमचे कमलचरण आहेत. तर त्यावरती नारायण काय म्हणतात, माझे कमलचरण हे माझ्या शरीराचा एक छोटासा भाग आहे.
ते ऐकून आता नारद मुनी म्हणतात की तुम्हीच सर्वश्रेष्ठ आहात आणि तुमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ काहीच नाही. आता त्यावरती नारायण काय म्हणतात, पण नारदा, माझ्या भक्तांच्या हृदयामध्ये मी वास करतो. बघा आपण काय शिकून घेतलं, परमात्मा म्हणून भगवंत आपल्या सगळ्यांच्या हृदयात राहतात. तेच त्याला सांगतात की मी माझ्या भक्तांच्या हृदयामध्ये वास करतो. त्यावरून नारद मुनी समजतात काय समजायचं ते, आणि त्यांना श्री नारायण यांना म्हणतात की तुम्ही काय सांगत आहात ते मला समजलं, तुमचे भक्त हे सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणजे बघा भगवंत हे इतके भक्तवत्सल आहे आणि भक्तांवर एवढं प्रेम करतात की आपल्या भक्तांवरती ते आश्रित असतात. अहम भक्त पराधीनो असं कृष्ण म्हणतात. भक्तासाठी काहीही करायला कृष्ण तयार असतात. पण ही स्थिती कृष्णांना आपल्याकडे आकर्षित करण्याची हे प्रयत्न आपण ह्या मनुष्य जन्मात केले पाहिजेत. यासाठी हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. तर आता इथे मी स्टॉप करते रेकॉर्डिंग आणि तुम्हाला